तर आज आपण टॉपिक पुढचा बघणार आहोत ॲटम्स, मॉलिक्युल्स अँड न्यूक्ली. ॲटम्स, मॉलिक्युल्स अँड न्यूक्ली त्याच्यामधला शीटमधला जो आपला असणारा पहिला जो क्वेश्चन आहे, स्कॅटरिंग ऑफ अल्फा पार्टिकल्स अँड रुदरफोर्ड्स ॲटम मॉडेल याच्यावरती असणारा स्टँडर्ड लेवल त्यातला फर्स्ट प्रश्न आहे. According to classical electromagnetic theory, the electron in an atom will move along a. काय म्हटलेलं आहे? According to classical electromagnetic theory, classical electromagnetic theory नुसार electron in an atom will move along a. तर ही जी क्लासिकल इलेक्ट्रोमॅग्नेटिक थिअरी आहे त्याच्यानुसार एखादा इलेक्ट्रॉन त्याच्या ॲटम मध्ये कोणत्या मार्गाने फिरत असतो असा प्रश्न विचारलेला आहे. त्याला खाली 4 पर्याय दिलेले आहेत. According to classical mechanics, whenever the electron which is revolving in a circular path around the nucleus, then its energy should be radiated such that it move in a spiral path and its radii becomes decreasing. काय सांगतोय मी? क्लासिकल इलेक्ट्रोमॅग्नेटिक थिअरीनुसार जेव्हा एखादा इलेक्ट्रॉन न्यूक्लियस भोवती फिरतो तेव्हा फिरत असताना त्याच्यामध्ये असणारी एनर्जी रॅडिएट होते आणि एनर्जी रॅडिएट झाल्यामुळे त्याच्यामध्ये असणारी त्याची रेडियस आहे ती रेडियस काय होते? डिक्रीज होते. आणि रेडियस डिक्रीज झाल्यामुळे ते आर मूव्ह इन क्लोजर पाथ, ते अतिशय न्यूक्लियसच्या जवळ येतात अँड मूव्ह अलॉंग ए स्पायरल वे. आणि ते कशी फिरतात? मग स्पायरली फिरतात. सो ऑप्शन नंबर डी, ऑप्शन आपला येतोय डी. सो पहिल्याचं ऑप्शन आहे डी. त्यानंतर पुढं सेकंड बघायचं. The distance of the closest approach of an alpha particle fired at a nucleus with kinetic energy E is R0. आता क्लोजेस्ट अप्रोच जो आहे कशामधला? जेव्हा हे समजा एखादा अल्फा पार्टिकल फायर झाला, बंबार्ड झाला त्या न्यूक्लियस वरती, त्यावेळी त्याची कायनेटिक एनर्जी ई आहे आणि त्याच्यामधलं असणारं जे डिस्टन्स आहे ते आहे R0. ओके. What is the distance of the closest approach when the alpha particle is fired at the same nucleus with kinetic energy twice E? मगाशी एनर्जी किती होती? E. आता एनर्जी किती आहे? twice E. मग आता म्हणे त्याच्यामधला असणारा डिस्टन्स कसं होईल? हा इथं साधा प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात घेतलं तर या ठिकाणी आपल्याला हे माहिती पाहिजे की जो असणारी याच्यामधली जी एनर्जी आहे, This energy is directly proportional to R0. Energy is directly proportional to R0. जर आपण त्याच्यामध्ये असणारी एनर्जी जर आता वाढवली, म्हणजे काय केली? ट्वाइस केली, तर साधारणपणे हे दोन्ही जे आहे ते एकमेकाला कसं आहे? इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे. त्याचा अर्थ जर R0 इकडे घेतला तर काय होईल? R0 इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू 1/2 E. ह्याचा अर्थ काय होणार आहे? तर हा जर 2 इकडे गेला तर धिस एनर्जी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू हा 2 इकडे छेदामध्ये आहे. सो देअरफॉर याचं जे आन्सर रिक्वायर्ड आहे ते काय असणार आहे? ऑप्शन नंबर ए, दॅट इज R0/2. हा त्याचं काय असणार आहे? ऑप्शन असणार आहे ऑप्शन नंबर ए, R0/2. आवाज इथपर्यंत येतोय माझा? तर जवळ या. नेक्स्ट आता आपल्याला बघायचं आहे तिसरा प्रॉब्लेम हायर लेवलचा. An alpha nucleus of energy half mu² bombards the heavy nuclear target at charge GD. आता एक अल्फा न्यूक्लियस आहे ज्याची एनर्जी दिलेली आहे ½ mu², bombards the heavy nucleus target of charge GD. आता एखादा अल्फा पार्टिकल जर हेवी न्यूक्लियस ज्याचा चार्ज GD आहे त्याच्यावर जर बंबार्ड केला, त्याचा बडी मार केला, then the distance of the closest approach for the alpha nucleus will be proportional to. मग त्याचं काय प्रपोर्शन असणार आहे? कशामधलं? Distance of the closest approach for the alpha nucleus. So therefore, याचा जर विचार केला आपण, so this is based on Rutherford scattering experiment. हे रुदरफोर्डच्या स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट वरती डिपेंड आहे. आता त्याची असणारी एनर्जी किती आहे? ऍक्च्युली ½ mv². एनर्जी काय आहे त्याची? ½ mv². त्याच्यामध्ये असणारा इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स जो आहे जे त्याला ऍक्च्युली बांधून ठेवणार आहे 1/4πε0 Q1 Q2/R. So therefore 1/4πε0 as it is. Q1 that is first charge, that is twice E, electrons charge. Q2 that is ZE upon radius distance किती दिलेला आहे? R0. सो हा जो R0 आहे तो मी इकडे घेतो. सो R0 इज इक्वल टू हा जो 2 आहे तो इकडे जाईल
त्यानंतर आहे एम व्ही स्क्वेअर पण इकडे जाईल आणि काय चेंज होणार आहे 1/πε0 झेड ई स्क्वेअर अपॉन एम व्ही स्क्वेअर हे जे आहे ते ऍज इट इज. याचा अर्थ काय होतो तर याचा अर्थ आर नॉट जर इकडे घेतलं तर Q1 Q2 आणि आर ही इकडे जाणार आहे आणि त्यानुसार इक्वेशन आपलं काय राहील आर नॉट इज 1/πε0 झेड ई स्क्वेअर अपॉन एम व्ही स्क्वेअर. याचा अर्थ काय तर आर नॉट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू मास. सो तिसऱ्याचा जे आन्सर आहे 1/m ऑप्शन नंबर बी. तिसऱ्याचा ऑप्शन येतो बी. नेक्स्ट प्रॉब्लेम नंबर 4. इन रुदरफोर्ड स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट. रुदरफोर्डचा जो स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट त्याचा स्टडी तुम्ही ऑलरेडी केलेला आहात. जर नसेल केलेला तर त्याचा स्टडी करा, त्याशिवाय समजणार नाही. समजण्यासाठी तुम्हाला रुदरफोर्ड स्कॅटरिंग एक्सपेरिमेंटचा अभ्यास करावा लागेल. व्हेन अ प्रोजेक्टाइल ऑफ चार्ज Z1 इन रुदरफोर्ड स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट व्हेन अ प्रोजेक्टाइल ऑफ अ चार्ज Z1 अँड मास M1. आता त्याचा प्रोजेक्टाइल चार्ज आहे Z1 आणि त्याचा मास आहे M1. अप्रोचेस ए टार्गेट न्यूक्लियस आणि ते कशावरती झालेलं अप्रोच झाले एका टार्गेट न्यूक्लियसवरती ज्याचा चार्ज आहे Z2 आणि ज्याचा मास आहे M2. सो द डिस्टन्स ऑफ क्लोजेस्ट अप्रोच इज R0. द एनर्जी ऑफ द प्रोजेक्टाइल इज. मग त्याचा जो क्लोजेस्ट अप्रोच आहे त्याचा डिस्टन्स आहे R0. मग प्रोजेक्टाइलची एनर्जी किती असणार आहे तर या ठिकाणी आपण ते सॉल्व्ह केलेलं आहे. इन रुदरफोर्ड स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट काय आहे रुदरफोर्ड स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट मध्ये kinetic energy of bombarding particle is completely converted into potential energy. Kinetic energy जी काय आहे bombarding particle ची त्याचं रूपांतर कशामध्ये केलं जातं ऍक्च्युली पोटेन्शियल एनर्जी मध्ये केलं जातं. कम्प्लिटली केलं जातं when it is an closest approach or not. So according to this condition kinetic energy half mv square half mass m1 v velocity म्हणजे इथं त्याचं सिम्बॉल घेतलं u. It is half m1 u square is 1/4πε0 Q1 Q2 Q1 Z1e Q2 Z2e upon R0. The 1/4πε0 as it is e square upon R0 आहे Z1 into Z2 Z1 Z2. आता ही टोटल टर्म काय आहे as a constant आहे. So therefore is equal to k Z1 Z2. So where k is a constant, constant ची व्हॅल्यू काय आहे 1/4πε0 e square upon R0. So the energy is directly proportional to याचा अर्थ ही जी एनर्जी आहे ही डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कशाला आहे Z1 Z2. दॅट इज ऑप्शन नंबर सी. नेक्स्ट फिफ्थ प्रॉब्लेम. इन रुदरफोर्ड स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट 60 particles were scattered per minute for θ1 is equal to 90 degree. आता रुदरफोर्डच्या स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट मध्ये जवळपास 60 पार्टिकल स्कॅटर्ड होतात पर मिनिटाला ज्यावेळी θ90 असतो राईट अँगल असतो. How many particles will be scattered per minute for theta is 60 degree? मग असे किती पार्टिकल स्कॅटर होतील ज्यावेळी थीटा किती असेल 60 डिग्री असेल. हे कसं सॉल्व्ह केलेलं आपण बघा. when theta is equal to 90 डिग्री आता त्याचा ऍक्च्युअली स्कॅटरिंग अँगल किती आहे 56 असतो. ओके स्कॅटरिंग अँगल किती असतो 56. हे कॉन्स्टंट व्हॅल्यू तुम्हाला माहिती पाहिजे. ही जी व्हॅल्यू आहे ही माहिती पाहिजे. स्कॅटरिंग अँगल रुदरफोर्डच्या एक्सपेरिमेंट मध्ये किती आहे 56. आता त्यांनी θ2 दिलेला आहे तो 60 दिलेला आहे. तर रुदरफोर्ड स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट मध्ये द नंबर ऑफ स्कॅटर्ड पार्टिकल्स दॅट इज मग नंबर ऑफ स्कॅटर्ड पार्टिकल्स कसे फाइंड आउट करायचे तर या इज नंबर ऑफ स्कॅटर्ड पार्टिकल्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू 1/sin⁴ θ/2. 1/sin⁴ θ/2. आता हे लक्षात ठेवा. हे नंबर ऑफ स्कॅटर्ड पार्टिकल इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रेसिप्रोकल ऑफ sin⁴ θ/2. सो देयरफॉर n2/n1. So n2 means sin θ1/2. Okay. n1 means sin θ2/2 rest 4. n2 जर इथं घेतला तर छेदामध्ये आपल्याला θ1 भेटणार आहे तो इथं अंशामध्ये येईल. n1 जर घेतला तर छेदामध्ये θ2 भेटेल तो इथं अंशामध्ये घेतला. त्याच्यानुसार रेस्ट 4 sin. आता हा किती असतो अँगल ऍक्च्युअली तर 90 आहे. 90/2 means 40 डिग्री. θ2 किती आहे 60. 60/2 means half that is 30 degree. आता we know that sin 45 that is 1/√2. sin 30 that is half rest to 4. आता हे जर ब्रॅकेट सॉल्व्ह केला तर इथं किती येणार आहे 2 आणि इथं किती येणार √2. अगेन √2 rest 4 means किती येईल आन्सर 4. So therefore n2 is equal to 4 times n1. n2 is equal to 4 times n1. n2 is equal to 4 times n1. So therefore
4 into what is the value of n1? That is 60. 4 into 60, that is 240. So answer is that, option is that D. ऑप्शन कुठला येणार आपल्याला इथं? डी ऑप्शन येणार आहे. इथं लक्ष पाहिजे. ऑप्शन कुठला येणार आपला? डी येणार आहे. नेक्स्ट 6 नंबर प्रॉब्लेम. अ बीम ऑफ फास्ट मूव्हिंग अल्फा पार्टिकल्स वॉज डायरेक्टेड टुवर्ड्स अ थिन फिल्म ऑफ गोल्ड. इकडे या. तर या आकृतीमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. आता एक बीम आहे. तर या ठिकाणी असे बीम दाखवलेले आहेत. बीम ऑफ फास्ट मूव्हिंग अल्फा पार्टिकल्स वॉज डिरेक्टेड टुवर्ड्स अ थिन फिल्म ऑफ गोल्ड. The parts A dash, B dash and C dash of the transmitted and reflected beams corresponding to the incident parts A, B and C of the beam are shown in diagram. The number of alpha particles C. याचं जर तुम्ही केअरफुली ऑब्झर्वेशन केलं तर C हा जो अल्फा पार्टिकल आहे तो गोल्ड फॉलोवरती इन्सिडेंट होऊन डेव्हिटेड झालेला आहे. ज्या अर्थी डेव्हिटेड झालेला आहे त्या अर्थी मॅक्झिमम किंवा मिनिमम अल्फा पार्टिकल्स त्याला सापडलेले नसणार आहेत. जर ए कडे लक्ष दिलं तर ए हा जो पार्टिकल आहे तो एक्झॅक्टली अनडेव्हिटेड आहे. ए डॅश ॲज इट इज आहे. ह्याचा अर्थ त्या ठिकाणचं असणारं जे काय स्कॅटरिंग आहे ते कसं आहे? मिनिमम आहे, कारण तो अनडेव्हिटेड आहे. बीचं जर तुम्ही केअरफुली ऑब्झर्वेशन केलं तर बी या पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल म्हणजे त्याचा असणाऱ्या न्यूक्लियसवरती इन्सिडंट झाला आणि टोटली पाठीमागं फिरला. म्हणजे टोटली 180 डिग्रीमध्ये तो काय झाला आहे? पाठीमागं फिरलेला आहे. ह्याचा अर्थ काय? तर ए डॅश विल बी मॅक्झिमम अँड बी डॅश विल बी मिनिमम स्कॅटरिंग, कारण 180 डिग्रीमध्ये फिरलेला आहे. सो ऑप्शन नंबर सी. नेक्स्ट 7. An alpha particle of energy 5 mega electron volt is scattered through 180 degree by a fixed uranium nucleus. समजा काय म्हटलेलं आहे? एक अल्फा पार्टिकल आहे ज्याची एनर्जी दिलेली आहे आपल्याला 5 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट इज स्कॅटर्ड थ्रू 180 डिग्री बाय अ फिक्स्ड युरेनियम न्यूक्लियस. द डिस्टन्स ऑफ द क्लोजेस्ट अप्रोच इज द ऑर्डर ऑफ. आता ऍक्च्युली हा प्रश्न AIEEE 2004चा आहे. कसं सॉल्व्ह करणार? आपल्याला दिलेलं आहे डिस्टन्स आर क्लोजेस्ट अप्रोच पासूनच. कायनेटिक एनर्जी कायम कशामध्ये कन्वर्ट केली जाते? पोटेन्शियल एनर्जीमध्ये. सो इनिशियल कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी. सो टोटल एनर्जी किती आहे? 5 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट. फॉर्म्युला काय? 1/4πε Q1 Q2 upon R² इंटू त्याचा असणारा डिस्टन्स किती आहे? R. सो मल्टिप्लाय विथ R. So R get cancelled. So 1/4πε Q1 Q2 upon R. So Q1 uranium है. So 92 of electrons. Q2 that is 2e, that is alpha particle असल्यामुळे त्याचं 2 इलेक्ट्रॉन असणारे माहिती आहे. So 5 मेगा. मेगा means 10⁶ into E जो आहे असा. फर्स्ट त्याच्यामध्ये असणारा जो काय 1/4πε आहे याची व्हॅल्यू किती असते? 9 × 10⁹. त्यानंतर नेक्स्ट त्याच्यामध्ये असणारा Q1 किती आहे? बँड इलेक्ट्रॉन्स. आणि Q2 किती आहे? 2 इलेक्ट्रॉन्स डिवाइडेड बाय R. हा R मी इकडे घेतला आणि ही व्हॅल्यू मी इकडे घेतोय. म्हणजे काय होणार बघा? R इज इक्वल टू 9 × 10⁹ इंटू 92e इंटू 2e डिवाइडेड बाय 5 × 10⁶. हे सॉल्व्ह केलं तर सॉल्व्ह केल्यानंतर R इज 5/3 × 10⁻14 मीटर हे भेटणार. सो देअरफॉर मीटर आहे हे सेंटीमीटर मध्ये केलं तर आणखीन त्याच्यामध्ये +2 ऍड होतील म्हणजे 5.3 × 10⁻12 सेंटीमीटर. सो R इज द ऑर्डर ऑफ 10⁻12 सेंटीमीटर. जनरली आपण SI सिस्टीम मध्ये ठेवतो ते सगळं. कशामध्ये ठेवतो? SI सिस्टीम मध्ये. मात्र सेंटीमीटरचं रूपांतर मीटर मध्ये जर दिलं असेल तर त्याचे ऑप्शन शोधा. सेंटीमीटर मध्ये दिलं असेल तर ते ऑप्शन सोडवलं पाहिजे. सो दिस इज रिक्वायर्ड आन्सर. नेक्स्ट याचा येतो ऑप्शन नंबर ए. नेक्स्ट आपण आता प्रॉब्लेम बघणार आहोत. बोहर्स ॲटम मॉडेल, रेडियस, एनर्जी अँड बोहर्स ऑर्बिट. आता त्याच्यामध्ये स्टँडर्ड लेवल आपण सुरुवातीला बघतोय. प्रॉब्लेम नंबर 8. द रेशियो ऑफ द स्पीड ऑफ अन इलेक्ट्रॉन इन ग्राउंड स्टेट इन बोहर्स फर्स्ट ऑर्बिट ऑफ हायड्रोजन ॲटम टू व्हेलोसिटी ऑफ लाइट इन एअर. आता काय म्हटलेलं बघा? स्पीड रेशियो म्हणजे तुम्हाला समजतं. रेशियो म्हणजे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर. आता रेशियो मध्ये आपल्याला न्यूमरेटर मध्ये काय सांगितलेलं आहे? अंशामध्ये speed of an electron in ground state, that is V, to the Bohr's first orbit of hydrogen atom to velocity of light in air, that is C. So V upon C means V means E square upon twice from not H, C as it is. So असा जो ऑप्शन आहे तो बघा ऑप्शन
काय आहे तो ई स्क्वेअर अपॉन ट्वाइस इप्सिलॉन नॉट एच सी. इट इज ऑप्शन नंबर सी. ओके, नेक्स्ट 9th. Energy of the electron in nth orbit of hydrogen atom is given by En is equal to किती दिलेला एनर्जी minus 13.6 upon n square. Energy of the electron in the nth orbit of hydrogen atom is given by En is equal to minus 13.6 upon n square. The amount of energy needed to transfer electron from first orbit to third orbit is. मग अशी किती एनर्जी रिक्वायर्ड लागेल की आपल्याला काय करायचं आहे, तो जो इलेक्ट्रॉन आहे तो फर्स्ट ऑर्बिट मधून थर्ड ऑर्बिट मध्ये काय करायचं, शिफ्ट करायचा आहे. त्याच्यासाठी मग किती एनर्जी रिक्वायर्ड आहे. सो जो दिलेला डाटा आहे तो आपण आधी लिहितो. En इज इक्वल टू मायनस 13.6 अपॉन एन स्क्वेअर. आता जनरली फर्स्ट ऑर्बिट टू थर्ड ऑर्बिट आपल्याला काय करायचं आहे, ते शिफ्ट करायचं आहे. म्हणजेच काय, E1 मायनस E3 इज इक्वल टू काय, इज इक्वल टू minus 13.6, that is energy, into bracket highest orbit 1 upon 3 square minus lowest orbit 1 upon 1 square. हे सॉल्व केलं तर काय येणार, minus 13.6 as it is. हे जर सॉल्व केलं तर काय येणार, 8 upon 9 multiply with this, so required answer is that 12.09 electron volt. That is 12.09 electron volt. So नवव्याचा जे असणारा ऑप्शन आहे तो डी येतोय. नेक्स्ट 10th. If small r1 is the first Bohr radius, then the radius of the third Bohr orbit is given by. समजा small r1 जर पहिल्या Bohr orbit ची रेडियस असेल तर तिसऱ्या Bohr orbit ची रेडियस किती, असं आपल्याला विचारलं आहे. हा प्रश्न आहे AIPMT 1992 त्यानुसार प्रश्न आहे. तर जनरली बघा Bohr रेडियस ही कशी आहे, ही इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ द प्रिन्सिपल क्वांटम नंबर. ओके, सो डायरेक्ट प्रोपोर्शनल टू n स्क्वेअर. So therefore आपल्याला थर्ड बोहर ऑर्बिटचं बघायचं आहे. सो R3 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू थर्ड बोहर ऑर्बिट 3 स्क्वेअर, म्हणजेच R3 इज इक्वल टू 9 R1. सो R3 इज इक्वल टू 9 R1. ऑप्शन नंबर C. नेक्स्ट 11. The energy required to remove an electron in a hydrogen atom from the first state corresponding to n is equal to 10 is. अशी किती एनर्जी रिक्वायर्ड लागेल, काय करायचं आपल्याला, तर n इज इक्वल टू 10th ऑर्बिट मध्ये असणारा एखादा इलेक्ट्रॉन जर आपल्याला रिमूव्ह करायचं असेल तर किती एनर्जी लागेल असा प्रश्न आहे. सो 11 इज इक्वल टू E1. जनरली फर्स्ट जी स्टेट आहे त्याची एनर्जी किती असते, मायनस 13.6 इलेक्ट्रॉन व्होल्ट. असं 10th ऑर्बिटसाठीची जी असणारी एनर्जी आहे ती किती असणार आहे, मायनस 13.6 अपॉन n स्क्वेअर, म्हणजे 10 चा स्क्वेअर म्हणजे 100 मीन्स हा जो पॉइंट आहे तो 2 वर इकडे शिफ्ट होईल, म्हणजे मायनस 0.136 इलेक्ट्रॉन व्होल्ट. त्याचा आन्सर किती येईल, मायनस 0.136 इलेक्ट्रॉन व्होल्ट. सो देयरफॉर एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह इलेक्ट्रॉन फ्रॉम n is equal to 10 to infinity is 0.136 electron volt. Next, problem number 12. The energy of the electron in the ground state of the hydrogen atom is minus 30.6 electron volt. The energy of the electron in first excited state. आता ग्राउंड स्टेटची एनर्जी दिली मायनस 13.6 इलेक्ट्रॉन व्होल्ट. आपल्याला विचारलेलं आहे एनर्जी ऑफ द इलेक्ट्रॉन इन फर्स्ट एक्साइटेड स्टेट. सो देयरफॉर फर्स्ट एक्साइटेड स्टेट corresponds to n is equal to 2. ग्राउंड स्टेट म्हणजे n is equal to 1. एक्साइटेड स्टेट जर म्हटलं तर n is equal to काय होतं 2. सो देयरफॉर E2 is equal to minus 13.6 upon n square. इथं प्रिन्सिपल क्वांटम नंबर किती आहे 2. सो 2 स्क्वेअर दॅट इज 4. मायनस 13.6 ला 4 ने डिवाइड केलं तर रिक्वायर्ड आन्सर इज मायनस 3.4 इलेक्ट्रॉन व्होल्ट. ओके, सो 12चं जे आन्सर आहे ते किती आहे, मायनस 3.4 इलेक्ट्रॉन व्होल्ट. दॅट इज ऑप्शन नंबर जो आहे तो आहे सी. नेक्स्ट 13th problem. The energy of an electron in the excited hydrogen atom is minus 3.4 electron volt. Excited hydrogen atom मध्ये असणारी जी एनर्जी आहे ती किती दिली, मायनस 3.4 electron volt. According to Bohr's theory, the angular momentum of the electron in that excited state is. त्याचा असणारा angular momentum. What is the formula of angular momentum? nh/2π. सो n ची किंमत इथं फाइंड आउट करायची, आपलं रिक्वायर्ड आन्सर आपल्याला भेटेल. काय म्हटलेलं आहे, द अकॉर्डिंग टू बोर्स थेरी द अँग्युलर मोमेंटम ऑफ द इलेक्ट्रॉन इन द एक्साइटेड स्टेट. सो रिक्वायर्ड आन्सर इज द रिक्वायर्ड फॉर्म्युला इज दॅट व्हॉट इज फॉर्म्युला, दॅट इज
energy E is equal to minus 13.6 upon n square. आता how much energy will be given? That is minus 3.4 is equal to minus 13.6 upon n square. But n square आता काय करू, हा जो n square आहे तो मी इथे लिहिला आणि minus 3.4 जर इथे डिवाइड केलं तर minus 13.6 divided by 3.4 minus minus cancel 3.4 4s are 13.6. So n square is equal to 4. Taking square roots on both sides, n is equal to किती येणार आहे 2 येणार आहे. So therefore angular momentum is equal to nh upon 2 pi. So n ची व्हॅल्यू काय आहे 2, 2h upon 2 pi, 2 cancel, remaining is that h upon pi. So this is required answer. So 13 so जो ऑप्शन तो h upon pi, that is option number B. धन्यवाद.